नमस्कार, आयुकाच्या या दिवाळी विशेषांक किंवा सत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आपल्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा। आता दिवाळी म्हटलं की या दिवाळीमध्ये आपण काय बघत असतो, तर सर्व ठिकाणी आपण प्रवाह बघतो आणि त्याचप्रमाणे काय बघतो तर आकाशामध्ये होणारी आतषबाजी बघत असतो, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या आपल्याला गोष्टी त्याच्यामध्ये पाहायला मिळतात। तशी आपण आणखीन एक दिवाळी साजरी होत असते याच वेळेला, ती म्हणजे आकाशामध्ये दिसणारी खगोलीय दिवाळी। आता खगोलीय दिवाळी म्हणजे नेमकं काय? तर खगोलीय दिवाळी म्हणजे या दिवाळीमध्ये आपल्याला काय दिसत असतं, तर आकाशामध्ये आपण कधीतरी आकाशामध्ये निरखून बघत असेल तर एखादा तारासा तुटताना आपल्याला दिसतो की नाही, तर हा तुटताना दिसणारा तारा म्हणजे काय, तर आपल्याला दिसणारी एक उल्का आहे। तसाच आपल्याला या सुमारास सिंह राशीतून दिसणारा एक उत्कृष्ट उल्का वर्षाव पाहता येतो। हा साधारणपणे 17 आणि 18 तारखेच्या रात्री आपल्याला दिसतो, म्हणजे आपण जर व्यवस्थित जर बघत असाल तर 17 च्या रात्री म्हणजे कसं, रात्री 12 नंतर 18 तारीख चालू होईल, तर 17 आणि 18 रात्री आपण जर बघितलं तर आपल्याला एक सुंदरसा उल्का वर्षाव दिसतो। तर आता हा उल्का वर्षाव म्हणजे नेमकं काय होत असतं? आपण जे उल्का वर्षाव बघतोय, हा उल्का वर्षाव आपल्याला बेसिकली कशामुळे दिसतो, तर आपल्याला सुंदरसे जे कॉमेट आकाशामध्ये दिसत असतात। तर आता मी हा एक कॉमेट तयार केला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकाल की कॉमेट किंवा धूमकेतू जो असतो त्याला पुढे त्याचा शिर आहे आणि त्याची मागे दिसणारी वेगळी दिसणारी त्याची शेपूट असते। या वेगळ्या पद्धतीमुळे किंवा गोष्टीमुळे शेफ्टीमुळे आपण धूमकेतू ही गोष्ट नेहमी प्रामुख्याने किंवा ऑब्झर्व करण्याच्या दृष्टीने आपल्याला एक सुंदर पर्वणी असते। तर अशा आकाशात वारंवार आपल्याला बरेचसे धूमकेतू दिसत असतात। तर हा धूमकेतूचा आणि उल्का वर्षाचा पण एकमेकांशी थोडासा संबंध आहे। आता बघा काय होत असतं, हा माझ्याकडे जो दुसरा बॉल आहे ना, हा आहे आपला सूर्य आणि हा आहे धूमकेतू। हे धूमकेतू ज्या वेळेला सूर्याभोवती प्रदक्षिणा करून जातात तर काय होत असं, आता आपण धूमकेतू बघत असताना हा ज्या वेळेला सूर्याच्या भोवती येणार आहे, तर हा सूर्य जो आहे तर सूर्याचे जे सौर वारे आहे त्या सौर वाऱ्यांचा जो एक दाब आहे त्याच्यामुळे काय होतं, तर ह्या धूमकेतूचं तर बेसिकली हा किंवा हा धूमकेतू, हा धूमकेतू म्हणजे काय असतो, तर याच्यामध्ये आपला बर्फ किंवा फ्रोझन आईस आणि डस्ट यांचं तयार झालेला हा धूमकेतू आहे। आणि हा धूमकेतू कसा जास जसा पुढे येत जाईल त्यावेळेला याच्यातलं जे फ्रोझन आईस किंवा जे आहे त्याचं काय होतं असं, तर आपल्याला माहिती आहे की कुठल्याही गोष्टीचं रूपांतर होताना गरम व्हायला लागली की काय होतं, की पहिल्यांदा त्याचं लिक्विडमध्ये रूपांतर होतं आणि नंतर गॅसमध्ये होतं। बट हे धूमकेतू जे आहे त्याचं काय होत असतं, तर डायरेक्ट बर्फामधून त्याचं वायूमध्ये रूपांतर होत असतं। आणि हे वायू ज्या वेळेला आतमध्ये कसं होत असतं, आपण जसं स्पंज बघतो की नाही त्याच्यामध्ये वेगवेगळ्या छोटे छोटे मध्ये होल असतात, तसे हे ज्या धूमकेतूच्या याच्यामध्ये पण होल असू शकतात, की ज्याच्यामध्ये काय होतं की हे डायरेक्ट वायूमध्ये रूपांतर झाल्यामुळे हे जे वायू आहे ते वेगाने बाहेर पडतात। आणि हे वेगाने बाहेर पडत असताना काय होत असतं, तर धूमकेतूचं जे वरचं कवर आहे, कवच आहे, ते तोडतात आणि ते बाहेर पडत असतात। आणि ते जसजसे बाहेर पडत जातात तस तसे आपल्याला धूमकेतूच्या मागे एक मोठीच्या मोठी शेपूट तयार होत असते। आता ही शेपूट तयार होत असते त्याला काय असतं, या शेपटीमध्ये धुळीचे छोटे छोटे कण आणि दुसरं काय असतं, तर याच्यातनं बाहेर पडणारा गॅस, अशा आपल्याला दोन वेगवेगळ्या धूमकेतूच्या शेपट्या दिसत असतात, की ज्याच्यामध्ये काय आपल्याला एक वायूचा किंवा गॅसची एक तेल आणि दुसरी आहे ती धुळीची। आता हे धुळीकण ज्यावेळेला बाहेर पडत असतात, पण कॉमेट किंवा धूमकेतूच्या गुरुत्वाकर्षणामुळे हे फार धुळीकण लांब जाऊ शकत। मग आता हे धुळीकण काय होत असतं, हे प्रत्येक वेळेला काय होतं, तर हे येतात सूर्याची प्रदक्षिणा करतात आणि परत मागे जातात, परत येतात परत प्रदक्षिणा करून मागे जातात। हे वारंवार चालू असताना काय होतंय, ते ज्या कक्षेमध्ये फिरतात त्या कक्षेमध्ये या धुळीचे जे कण मागे पडत असतात
ते कण सगळीकडे विखुरले जात असतात आणि हे विखुरले जात असताना त्याची एक मोठीच्या मोठी आपण एक ट्यूब तयार होईल किंवा एक त्याचा वातावरणाचा किंवा त्याच्या कक्षेमध्ये जो धूमकेतू फिरतो त्या कक्षेमध्ये सगळीकडे धुलीकण पसरले जातील हळूहळू. आणि काय होत असतं, या धुलीकणाचा जो पट्टा आहे या पट्ट्यामधून काही वेळा पृथ्वी काही दिवसांसाठी पास होतो त्या धुलीकणांच्या बेल्टमधून कक्षेमधून पास होत असते. आणि या धुळीकणांच्या कक्षेमधून ज्याला पास होत असते ना त्यावेळेला काय होत असत, तर पृथ्वीच्या वातावरणामध्ये हे धुळीकण आतमध्ये शिरतात आणि पृथ्वीच्या वातावरणाबरोबर त्याचं घर्षण होऊन ते जळून जातात. आणि ज्या वेळेला जळून जातात त्यावेळेला काय दिसतं, तर आपल्याला सुंदर उल्का दिसतो. आता हे धुळीचे कण ज्यावेळेला म्हणतो तर हे धुळीचे कण किती मोठे असतात, तर साधारणपणे यांचा जो आकार जो आहे तो आपल्या रेतीसारखा बारीक आहे, फार मिलीमीटर मध्ये असतात. त्यामुळे आपल्याला ते काय ज्यावेळेला वातावरणाशी त्याचं घर्षण होतं तर त्याचे पूर्णपणे वातावरणामध्ये जळून जातात, जमिनीपर्यंत काही येत नाही. ओके, तर असे आपल्याला उल्का दिसत असत. पण आता मी काय सांगितलं, हे दोन किंवा चार धुळीचे कण वातावरणात एका वेळेला शिरत नाही आहेत. तर आता हे धूमकेतू जे असतात ते बेसिकली त्यांच्या त्याच्यामधनं येणारे धुळीचे कण हे पूर्णपणे एका वेळेला भरपूर सारे वातावरणात शिरत असतात. जेवढे जास्त धुळीचे कण वातावरणात एकत्र शिरत असतील तेवढा जास्त उल्का वर्षाव आपल्याला मोठा पाहत आहे. आता मी काय सांगतोय, तर हे धुळीचे कण ज्यावेळेला वातावरणामध्ये शिरत आहेत तर वातावरणात शिरून ज्यावेळेला जळत असतात तेव्हा आपल्याला जर त्यांना बघितलं तर आपल्याला काय भासत होईल, तर हे कुठल्या तरी एखाद्या नक्षत्रामधून सर्व तारे जे आहेत ते आपल्याला खालती येताना दिसत आहेत किंवा ह्या उल्का एका नक्षत्रामधून येताना दिसतात. तर ज्या नक्षत्रामधून आपल्याला हे सर्व येताना दिसतात त्या नक्षत्राचं नाव आपण त्या स्पेसिफिक किंवा त्या विशिष्ट उल्का वर्षावाला देतो. तर असंच आपल्याला दरवर्षी नेहमी दिसणारा उल्का वर्षाव जो आहे तो सिंह राशीचा उल्का वर्षाव लिओनिड म्हणतो. तर साधारणपणे जो धूमकेतूचा जो आपल्याला दिसणारा उल्का वर्षाव आहे तो टेम्पल टटल नावाच्या धूमकेतूमुळे होतो. आणि हा धूमकेतू जो आहे तो सूर्याभोवती प्रदक्षिणा पूर्ण करायला त्याला साधारणपणे 33 वर्ष लागतात. त्यामुळे काय होतं की 33 वर्षानंतर तो धूमकेतू ज्या वेळेला पास होऊन जातो आणि त्यानंतर जेव्हा पृथ्वी त्या कक्षेमध्ये शिरते त्यावेळेला आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये उल्का वर्ष दिसू शकतो आणि दिसतो. तर असाच जो धूमकेतूचा जो वर्षाव आहे तो साधारणपणे 98 आणि 99 साली दिसला होता. त्याचप्रमाणे 2001 मध्येही आपल्याला पाहायला मिळाला होता. त्याच्यानंतर आपल्याला साधारणपणे 33 वर्षांनी असा सुंदर असा उल्का वर्षाव दिसून येईल. पण तरीसुद्धा काय सांगितलं मी की या पूर्णपणे हे धूळचे जे कण शेपटीमधून पडलेले त्याची एक मस्तच्या मस्त मोठा पट्टा आहे. या पट्ट्यामधनं दरवर्षी ही पृथ्वी पास होते, त्याच्यामधून शिरते आणि बाहेर पडते. त्यामुळे यावर्षी आपल्याला उल्का वर्षाव दिसणार तर आहेच, पण आपल्याला रात्रभरामध्ये काय आपण जर रात्रभर किंवा साधारणपणे पहाटेच्या सुमारास जर आकाश निरीक्षण करायला लागलात तर आपल्याला आकाशामधून साधारणपणे 40 ते 50 तरी उल्का आपल्याला पाहता येतील. पण या उल्का पाहताना काय करावं लागेल, आपण शहरातून जर बघत असाल तर शहरामधल्या असणाऱ्या प्रकाश आणि प्रदूषण या दोन गोष्टीमुळे दिसणाऱ्या उल्कांची जी संख्या आहे ती संख्या कमी होते. त्यामुळे जर तुम्ही एखाद्या थोडस बाहेर जाऊन बघत असाल तर असा सुंदर उल्का वर्ष आपल्याला पाहता येऊ शकेल. त्यामुळे 17 नोव्हेंबर ह्या दिनांक विशिष्ट आहे, त्या दिवशी पहा आणि विसरू नका. तसंच आपल्याला नेहमी नेहमी आकाशामध्ये वेगवेगळे उल्का वर्षाव घडत असतात. तर हे उल्का वर्षाव जे आहे 17 नोव्हेंबरचा जर तुम्हाला पाहता नाही आला तरी काही प्रश्न नाही. आणखीन एक आपल्याला उल्का वर्षाव आपल्याला पुढच्या महिन्यात दिसणार आहे, ज्याचं नाव आहे जेमिनिड्स किंवा मिथुन राशीचा उल्का वर्षाव. हा आपल्याला साधारणपणे 14 डिसेंबरच्या रात्री दिसणार आहे. आणि हा 14 डिसेंबरच्या रात्री दिसणारा उल्का वर्षाव रात्री 1:10 किंवा 11 सुमारास जरी आपण सुरुवात केली ना निरीक्षण करायला तर हळूहळू आपल्याला उल्का जास्त दिसायला लागतील आणि साधारणपणे पहाटेपर्यंत पूर्ण रात्रभर
आपण याचा आस्वाद घेऊ शकतो आणि सुंदर अशा उल्का आपण पाहून त्यांची गणनाही करू शकतो। तर पाहायला विसरू नका, आपण एक सुंदर उल्का वर्षाव बघू, आकाशातली दिवाळी बघू।